सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध गुटखा विक्री, गोवा बनावटीच्या दारूची तस्करी, जुगार आणि मटका अशा अवैध धंद्यांचे जाळे नेमके किती खोलवर रुजलंय आणि या धंद्यांमागील मुख्य सूत्रधारांवर निर्णायक कारवाई कधी होणार हा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारतात। या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट पाहूया। सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैधरित्या गुटखा विक्री, गोवा बनावटीच्या दारूची तस्करी आणि जुगार अड्डे सुरू असल्याच्या तक्रारी सातत्याने समोर येत आहेत। पोलिसांकडून वेळोवेळी कारवाया होत असल्या तरी या संपूर्ण साखळीमागील मुख्य सूत्रधारांपर्यंत कारवाई पोहोचत नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे। आम्ही ते गुटखा विकत नाही, कारण माझं कसं आहे ज्वेलरीचं आणि स्टेशनरीचं दुकान आहे, त्यामुळे आम्ही विकत नाही। पण आता हा जो गुटखा जो विकतात ना, तुम्ही कंपनीवाल्यांना लावा ना, स्टे लावा ना। कंपनीवाल्यांना स्टे लावला तर तुम्हाला हे फायदा होईल ना त्याचा। बाकीचं मग गुटखा इथे येणारच नाही दुकानात कुठच्याही। प्रश्न कुठे आहे म्हणजे लोकांचं जे आहे, जे आता ना आरोग्यासाठी जे हे चाललंय ते म्हणजे कमी प्रमाणात होईल ना तुमचं, आहे की नाही। आता गुटखा जर विचारतात, काय काय लोकांना विचारतात गुटखा आहे का, म्हटलं आमच्याकडे नाहीच आहे गुटखा। त्यामुळे काय माहिती आहे, पुढचं तुम्ही जर आता जो हे जर कारवाई करणार तुम्ही लोकांना, दुकानवाला विचारतात, दुकानाला काय विचार धंद्यासाठी तर लोक तर विचारणारच, कोण धंदा करण्यासाठी। आता तिकडून जर सप्लाय होत नसेल तर काही ते दुकानाला विकणारच नाही ना। पण होलसेल व्यापार, होलसेल प्रमाणात घेऊ गुटखा येईल आता काही चेकपोस्टवर नाही येईल, त्याबद्दल काय सांगा? होलसेलमध्ये काय थोडं माहीत नाही मला, काय ते होलसेलमध्ये येत असेल माल तर त्याचा धंदो करण्यासाठी तो काय ते विकत असेल, आहे की नाही। पुढचं काय त्यांना काय माहीत नाही। पण तेव्हा ॲक्च्युली मेन म्हणजे कसा, मेन जो आहे ना तुकडे कंपनीकडून तो बंद केला पाहिजे। तर त्याच्यामुळे जरा बघा त्याचं काय सांगायचं, जो मेन माल जसं बनता ना तो तसंच बंद करा ना। किंवा जो तुम्ही मोठे मोठे धाडी टाकता, ट्रक वगैरे पकडता, तो माल परत काय जाता, तो रिव्हिजन होत नसतं कशावर ना, बरोबर ना। काही का स्टॉल धारकांचं ते विचारतं तुमच्याकडे गुटखा हा, त्यानंतर तंबाखू हा, बरोबर, त्यांची परिस्थिती काय असेल? काय सांगायचं आता काय गुटखा आणि तंबाखूच्या संदर्भात तर माल जसे उत्पन्न होता ना तो तसंच बंद करा, ह्यात महिना ना, बरोबर। आणि काय सांगतात? आणि काय किरकोळ व्यापाऱ्यांना काय त्रास देऊ नका, म्हणजे तो आधी बंद झाला का आपण किरकोळ व्यापारी बंद होतो ना, या साहजिकच आहे। पोलीस काही काही कारवाई करताना दिसतं, हो दिसतं, हो। त्याच्याबद्दल काय सांगतात? त्यांनी छोट्या मोठ्या काय करण्यापेक्षा तर मोठ्यानं काय हे करा ना, पकडा आधी। जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्गातील अवैध धंदे बंद करण्याची भूमिका स्पष्टपणे मांडली। त्यानंतर पोलिसांनी काही ठिकाणी कारवाई सुरू केली असली तरी मोठे व्यापारी आणि व्यवसायामागील मुख्य सूत्रधारांवर कठोर गुन्हे दाखल होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। एक लक्षात घ्या, गुन्हा करणारा मग तो अतिरेकी असो किंवा कोणी असो, जो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला पक्ष नाही, जात नाही, धर्म नाही। म्हणून जो आमच्या सिंधुदुर्गाचा गुन्हेगार आहे, जो अवैध धंदे करतो, जो इथे मटका जुगार चालवतो, जो इथे गोवा बनावटी दारू विकतो, जो इथे बीफचा व्यापार करतो, ते सगळेजण आमच्यासाठी गुन्हेगार आहेत। त्यांचा पक्ष बघणार नाही, त्यांचा झेंडा बघणार नाही, काहीच बघणार नाही। कारवाई कडकची कडकच होणार। आणि म्हणून आमच्या सिंधुदुर्गाला जोपर्यंत आम्ही मटका दारू, गोवा बनावटी दारू ह्याच्यातून मुक्त करत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही। कुठल्याही टोकावर जायची गरज असेल, कितीही कडू निर्णय घ्यायची गरज असेल तर आम्ही घ्यायला तयार आहोत। आम्ही काय मागे पडणार नाही। तुम्ही फक्त ह्या गेल्या 1 वर्षामध्ये होणाऱ्या कारवाया, आम्ही फक्त गांजा फुकणाऱ्या लोकांना नाही, गांजा विकणाऱ्या आणि गांजा जिल्ह्यामध्ये आणणाऱ्या लोकांवर पण आम्ही कारवाई केलेल्या आहेत। गेल्याच आठवड्यात एक मुख्य आरोपीला आम्ही अटक केलेली आहे। त्याच्याकडून असंख्य लोकांचे धागेदोरे भेटतायत की कोण या जिल्ह्यामध्ये गांजा आणतोय, कसा आणतोय, कुठला मार्ग आणतोय, कुठे ठेवतोय, हे सगळेचे धागेदोरे आम्हाला भेटतायत। मी तुम्हाला बोलतो, जसं देशात आणि राज्यात आपण नक्षल मुक्त देश आणि महाराष्ट्राच्या दिशेने जातोय, तसंच येणाऱ्या दिवसामध्ये आपण ड्रग्ज आणि मटका जुगार मुक्त सिंधुदुर्ग करू, हा विश्वास तुम्हाला या निमित्त देणार। दुसरीकडे माजी आमदार वैभव नाईक यांनीही अवैध गुटखा आणि गोवा बनावटीच्या दारूच्या होलसेल व्यापाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली। केवळ छोटे विक्रेते किंवा वाहन चालकांवर कारवाई करून चालणार नाही, या संपूर्ण रॅकेट मागील मुख्य सूत्रधारांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय।
जिल्ह्याच्या सीमेवरील तपासणी नाक्यांवर प्रत्येक मालवाहू वाहनाची काटेकोर तपासणी झाली तर अवैध गुटखा आणि गोवा बनावटीच्या दारूची मोठ्या प्रमाणातील वाहतूक रोखता येऊ शकते, असं मत अनेक नागरिक व्यक्त करतात. चेक नाक्यांवरील तपासणी अधिक सक्षम आणि प्रभावी करण्याची मागणीही जोर धरतीये. जाणकारांच्या मते सातत्यपूर्ण आणि कठोर कारवाई झाल्यास जुगार, मटका, अवैध गुटखा आणि दारूच्या व्यवसायाला मोठा आळा बसू शकतो. मात्र कारवाईची व्याप्ती पुरेशी आहे का आणि ती संपूर्ण साखळीपर्यंत पोहोचते का, असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. जुगार, गुटखा, मटका आणि अवैध दारूमुळे सामाजिक आणि आर्थिक दुष्परिणाम वाढत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे पोलीस, जिल्हा प्रशासन आणि संबंधित विभागांनी समन्वयानं विशेष मोहीम राबवून या अवैध धंद्यांवर कायमस्वरूपी लगाम घालावा, अशी मागणी होते. गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्यांवर मकोका लावण्याचे आदेश अन्न आणि भेसळ जे आयुक्त होते तुकाराम मुंडे यांनी दिले होते आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. त्याचमुळे सिंधुदुर्गात देखील 2 दिवसापूर्वी गुटख्याचे मोठा कंटेनर पकडण्यात आला. आपण बघतो की त्यानंतर कणकवलीतील जे टपऱ्या आहेत या बंद करण्यात आलेल्या आहेत, कारण त्यांनी धास्ती घेतलेली आहे. जो गुटख्याचे जे छोट्या मोठ्या टपऱ्या आहेत त्याच्यावर पोलीस कारवाई करतात. अन्न आणि औषध प्रशासन मंडळ देखील आहे, ते देखील येऊन तपासणी करत आहे. पण पालकमंत्री नितेश राणे यांनी या सगळ्यांना सांगितलं आहे की कणकवलीमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवैधरित्या कुठलाही व्यवसाय चालणार नाही. गुटखा असेल, मटका असेल, जुगार असेल, अवैध दारू असेल यांचे चालणार नाही. पण आपण बघतोय की गुटख्यावर जी केलेली कारवाई आहे त्यानंतर पोलीस नेमकी काय, कारण टपरीवाल्यांनी जर टपऱ्या बंद केल्यात, पण दुसऱ्या बाजूला बघतोय तर माजी आमदार वैभव नाईक यांनी देखील आरोप केला आहे की छोट्या मोठ्या टपऱ्यांवर कारवाई करण्यापेक्षा मुख्य जे व्यापारी आहेत की प्रत्यक्षात जो गुटखा जिथे येतो त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, असं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे सत्ताधारी सांगतात की कारवाई करा, विरोधक सांगतात कारवाई व्हायला पाहिजे. मग पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय? पोलिसांनी या गुटखा विक्रेते असेल, अवैध दारू असतील किंवा मटका जे आहेत त्यांच्यावर कारवाई का करत नाही, हा एक प्रश्न आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गोवा बनावटीदारी ही येण्याचं एक जी मुख्य ठिकाण आहे ती गोवा आहे. बांदा चेकपोस्टवर ही तपासणी होणे गरजेचं आहे, तरच आपल्या जिल्ह्यामध्ये दारू येऊ शकत नाही गोवा बनावटीची. तसंच बघितलं गेलं तर बेळगाव म्हणजे आंबोलीचं चेकपोस्ट आहे, या चेकपोस्टवरून मोठ्या प्रमाणात गुटखा येतो. बेळगाववरून देखील, बेळगावचं बॉर्डर आहे त्या ठिकाणीवरून जी मोठ्या प्रमाणात गुटखा येऊ शकतो त्याच्यावरून तपासणी होणं गरजेचं आहे. तसंच बघितलं गेलं तर कोल्हापूरवरून फोंडाघाट चेकपोस्ट आहे, या चेकपोस्टवरून देखील ही अवैध वाहतूक होऊ शकते. फोंडाघाट झालं, त्यानंतर खारेपाटण आहे जे मुंबई सिंधुदुर्गाचं प्रवेशद्वार आहे खारेपाटण. या सर्व चेकपोस्टवर जर समजा कडक तपासणी झाली, अवैध ज्या दारू असेल, गुटखा असेल, त्यानंतर मग अंमली पदार्थ असतील, गांजा, या जर सगळ्याच गोष्टींची अवैध जर कडक तपासणी झाली तर हे सर्व धंदे बंद होऊ शकतात. त्यामुळे पोलिसांनी खरोखर उचल घेण्याची गरज आहे, कारण पोलिसांनी जर उचल घेतली तरच हे धंदे बंद होऊ शकतात. अन्यथा पोलीस यांना खतपाणी घालताय काय, अशी शंका एक उपस्थित होते. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर ठोस पावले उचलून गुटखा असेल, अवैध धंदे असतील किंवा अवैध गोवा दारू असेल याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आता पालकमंत्र्यांची भूमिका, विरोधकांच्या मागण्या आणि नागरिकांच्या अपेक्षा यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांची पुढील भूमिका काय असणार, अवैध धंद्यांच्या साखळीतील मुख्य सूत्रधारांवर निर्णायक कारवाई कधी होणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली.